नमस्कार, मी अलका धुपकर. तुम्ही आम्ही दाभोलकर म्हणत 20 ऑगस्ट 2013 महाराष्ट्रातले तरुण तरुणी अनेक कार्यकर्ते सर्वसामान्य नागरिक रस्त्यावर उतरले होते. विवेकवादी विचारवंत डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येला यांच्या खुनाला 1 वर्ष पूर्ण झालंय आज, पण अजूनही डॉक्टर दाभोलकर यांचे मारेकरी पकडण्यात पोलिसांना अपयश आलेलं आहे. या 1 वर्षात काय घडलं नाही, आंदोलनं मोर्चे अहिंसात्मक मार्गाने दबाव टाकण्याचं काम सगळं करण्यात आलं, पण 1 वर्षानंतर मारेकरी मोकाट आहेत. या सगळ्या काळामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समितीची चळवळ पुढे चालवणं असेल आणि कुटुंबियांवर झालेला आघात असेल, हे सगळं सोसण्याचं काम ज्यांनी केलं ते दाभोलकर कुटुंबीय या क्षणाला IBN लोकमत सोबत आहेत. आपल्या सोबत आहेत डॉक्टर शैला दाभोलकर, नरेंद्र दाभोलकर यांच्या पत्नी आहेत, आणि अत्यंत परखड विचार त्यांनी गेल्या 1 वर्षात सांगितलेले आहेत. सरकारपर्यंत हे सगळं आवाज पोचतोय का, त्यांचं म्हणणं पोचतोय का, आपण पुन्हा एकदा बघणार आहोत. डॉक्टर हमीद दाभोलकर अनिसच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीची आंदोलनं त्यांनी केलेली आहेत, आणि मुक्ता दाभोलकर देखील आपल्या सोबत आहेत. शैलाताई, तुमच्यापासून सुरुवात करते. खरं तर तपास काय झाला, CBI कडे गेलं, हे सगळे मुद्दे आहेत, पण ज्यावेळी डॉक्टर दाभोलकरांची हत्या झाली त्यावेळी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी तातडीने असं विधान केलं होतं की गांधीजींची हत्या करणारा विचार दाभोलकरांच्या खुनामागे आहे असं एक विधान केलं, पण पुढच्या 1 वर्षात सरकारने काहीच केलं नाही. काय वाटतं तुम्हाला, सरकारची राजकीय इच्छाशक्ती असते तर सरांचे मारेकरी आज पकडले गेले असते का? हो, बरोबर आहे तुमचं. ह्याच्याबद्दल मला खूप खेद आणि दुःख वाटतं, आणि मला असं वाटतं की एवढं त्यांच्या हातात होतं, कारण त्यांनी कायद्याच्या वेळेला ते करून दाखवलं. त्यांचा शब्द त्यांनी पाळला आणि हा शब्द ते पाळू शकत होते, तरीही त्यांनी का नाही केलं आणि त्याच्यामागे दुसरी काही कारणं असतील का असा मनात विचार येतो. खरं अहिंसेच्या मार्गाने जायचं ठरवलं असल्या कारणाने फक्त आम्ही निदर्शनं मोर्चे असंच करू शकतो, ह्याच्या पलीकडे काही करू शकत नाही आहे सध्या तरी. हमीद, शैलाताई जी खंत व्यक्त करतायत किंवा नाराजी एक प्रकारची व्यक्त करतायत ती समजू शकतो आपण. सतीश शेट्टींचे मारेकरी कधी सापडणार अशा बातम्या आम्ही इतकी वर्ष दाखवतोय. सतीश शेट्टींचे हल्लेखोर पकडले गेले होते, नार्कोपासून अनेक टेस्ट झाल्या, पॉलिग्राफीची टेस्ट झाली त्यामध्ये, आणि CBIने रिपोर्ट सादर केला, क्लोजर रिपोर्ट सादर केला. दाभोलकर सरांची सगळी केस आता CBIकडे गेलेली आहे. तुम्हाला भीती वाटते का की मारेकरी पकडले जातील की अशा पद्धतीचा क्लोजर रिपोर्ट CBIकडून येऊ शकतो? नुसती भीती आणि चिंता नाही तर मला वाटतं साधार भीती आणि चिंता आहे. जर हे सतीश शेट्टींच्या बाबतीमध्ये होऊ शकतं इतक्या तडकाफडकी, तर डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या बाबतीत ते का होणार नाही असा प्रश्न मला वाटतं महाराष्ट्रातल्या खूप साऱ्या लोकांच्या मनामध्ये आहे. आणि तसं जर झालं तर ते लोकशाहीच्या दृष्टीनं सतीश शेट्टींच्या बाबतीत होणं हे घातक आहेच, पण तोच पायंडा जर सगळ्याच सामाजिक कार्यकर्त्यांच्या बाबतीत पडायला लागला तर मग लोकशाहीमध्ये अशा पद्धतीचा आवाज कोणी उठवणंच थांबेल, आणि ते लोकशाहीच्या दृष्टीनं खूप घातक आहे. त्यामुळे CBIकडून ज्या अपेक्षा आहेत त्याच्या विषयी एक मोठं प्रश्नचिन्ह या सतीश शेट्टी प्रकरणातल्या क्लोजर रिपोर्टनी निर्माण झालंय, आणि अपेक्षा अशी आहे की ते एक निपक्षपाती आणि वेगवान चौकशी करतील याची, परंतु खात्री नाही वाटत हे निश्चितच आहे. अगदी, तुम्ही खात्री नाही वाटत म्हणताय आणि साधार असा शब्द तुम्ही वापरलात. मला असं वाटतं प्लॅनचेटचं सगळं प्रकरण जे आहे ते या भीतीमध्ये एक भर घालणारं असं प्रकरण उघडकीस झालेलं आहे. प्लॅनचेटच्या प्रकरणाच्या नंतर भटकरांसारखे शास्त्रज्ञ म्हणतात की परदेशामध्ये अतिंद्रिय शक्तीचा वापर करून अशा केसेस सोडवल्या जातात, किंवा महाराष्ट्रात देखील हे प्रकरण दडपण्याचा ज्या पद्धतीने प्रयत्न झाला, ज्यांनी कोणी प्लॅनचेटचा प्रकार केला असेल दाभोलकरांचे मारेकरी शोधण्यासाठी त्याला काय शिक्षा व्हावी असं वाटतं? मला वाटतं हे सगळंच अत्यंत वेदनादायी आहे. ज्या माणसानं आयुष्यभर आत्मा पुनर्जन्म प्लॅनचेट नाही सांगितलं त्याच्याच खुनाच्या तपासामध्ये तुम्ही असा वापर करता. दुसरं म्हणजे पुरावे समोर येऊन सुद्धा त्याच्या मारेकऱ्यांना शासन शिक्षा करत नाही, त्याच्या बाबतीतलं सत्य समाजासमोर आणत नाही. तिसऱ्या बाजूला तुम्ही म्हटलं तसं भटकरांसारखे शास्त्रज्ञ केवळ पोकळ दावे करतात की परदेशात असं केलं जातं आणि पुरावे देत नाहीत. मला वाटतं वैज्ञानिक दृष्टिकोन या समाजात रुजवण्याची किती जास्त गरज आहे याचं हे निर्देशांक आहे. म्हणजे त्यांना पोलीस कायद्यानुसार होणारी शिक्षा तर जी काही असेल तपासातल्या हलगर्जीपणाविषयी ती व्हायलाच पाहिजे. जादूटोणाविरोधी कायदा त्यांना लागतो का हे बघून त्यानुसार सुद्धा त्यांना शिक्षा व्हायला पाहिजे. पण खरी शिक्षा त्यांना अशी आहे की त्यांना खरं तर 2 वर्ष 2 वर्ष 5 वर्ष अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करण्याची शिक्षा द्यायला पाहिजे.
तरच मला वाटतं ही मानसिकता बदलेल आणि नुसते शिक्षणही बदलणार नाही तर येणाऱ्या पोलीस दलातल्या प्रत्येक अधिकाऱ्याचा अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कामाविषयी प्रशिक्षण व्हायला पाहिजे आणि नुसतं त्यांचंच नाही तर जे वैज्ञानिक आहेत त्यांना पण आता वेगळ्या पद्धतीने वैज्ञानिक दृष्टिकोन शिकवण्याची गरज आहे का असं या भटकरांच्या विधानानंतर वाटतं. त्याच्यामुळं नुसते शिक्षण हा प्रश्न सुटणार नाही, एक मोठं प्रबोधन देखील शिक्षेच्या बरोबरीनं करायला लागेल. प्रबोधन करायचं झालं तर त्यामध्ये सरकार आणि आत्ताची जी व्यवस्था आहे यांची भूमिका महत्त्वाची असेल. मुक्त केंद्रामध्ये नरेंद्र मोदी यांचं सरकार आलेलं आहे, राज्यात देखील सत्ता पालट होईल, सत्तांतर होईल असे वारे वाहू लागलेले आहेत. याआधी तुम्ही सोनिया गांधींना भेटला होतात, सुशीलकुमार शिंदेंना भेटला होतात, आर आर पाटील यांना भेटला होतात, आत्ता राजनाथ सिंह यांची देखील भेट घेतलीत. जर राज्यात देखील युतीचं सरकार आलं केंद्रापाठोपाठ अशी भीती वाटते का? डॉक्टर दाभोलकर यांच्या संपूर्ण केसच्या तपास प्रकरणाला कुठेतरी खीळ बसेल. आत्ता जे आघाडीचं सरकार होतं त्या सरकारने तरी या तपासाबाबत काय केलेलं आहे? त्यामुळे दुसरे कोणीतरी येतील आणि या केसला खीळ बसेल हे सहज शक्य आहेच. परंतु ज्यांनी हा तपास केला आहे त्यांनी देखील तो अत्यंत निष्पक्षपातीपणे खुल्या दिनाने केलेला आहे असं दिसत नाही. दुसरी एक साधार भीती सत्ता परिवर्तन धरून वाटू शकते, कारण असं विरोधी पक्ष त्यावेळेस बोललेले होते की आम्ही जर सत्तेत आलो तर जादूटोणा विरोधी कायदा आम्ही रद्द करू. मी तेच विचारणार होते आता. तर त्यावेळेस मला वाटतं ती गोष्ट मात्र सोपी नाही आहे, कारण या कायद्याखाली आत्तापर्यंत 80 जास्त केसेस दाखल झाल्या आणि जेव्हा महाराष्ट्रात नरबळी दिले जातात आणि ते कायद्याने प्रिव्हेंट होऊ शकतात, जेव्हा माणसाला मानवी विष्ठा करणीच्या नावाखाली खायला लावली जाते, जेव्हा खून होतात करणी केली जाते या समजुतीतनं, तर अशा वेळेस कायदा नको हे कोणत्या तोंडांनी विरोधक म्हणू शकणार आहेत? त्यामुळे एका बाजूला कायदा रद्द होण्याची शक्यता त्यांनी बोलून दाखवली होती, पण मला वाटत नाही त्यांनी जर डोळ्यावर तेव्हा जी झापडं बांधली होती ती आत्ता काढतील त्या कायद्याचा प्रत्यक्ष वृत्तांत बघून. तर त्यामुळे असं म्हटलं जात होतं की हा कायदा फक्त हिंदूंविरोधी आहे, हे अतिशय उच्चारावात बोललं जात होतं. परंतु ज्या ह्या 80 दाखल झाल्यात त्यातल्या जवळपास 15 आरोपी हे मुस्लिम आहेत, बुद्ध समाजातले आरोपी या केसेसमध्ये आहेत. त्याचबरोबर 20 या ह्याच्यात अशा आहेत की ज्याच्यामध्ये अक्षरशः महिलांवरती करणी काढण्याच्या नावे बलात्कार झालेले आहेत आणि हा एक मोठा पॅटर्न असेल बाईच्या लैंगिक शोषणाचा असं आता लक्षात येत आहे. वारकर यांनी याला असलेला विरोध पूर्णपणे रद्द केलेला आहे. यावर्षी हमीद आणि आई वारीमध्ये सहभागी देखील होऊन आले, ते सांगतीलही त्याबद्दल. पण वारकर यांच्या नावा अडून जे राजकारण खेळण्याचा प्रयत्न केला जात होता तो संपलाय. मग कोणत्या मुद्द्यांवर तुम्ही विरोध करणार? मुद्दे डॉक्टरांनी पण हाच प्रयत्न केला होता की तुम्ही मुद्दे सांगा त्यातून मार्ग काढू. त्यामुळे आमचंही हेच म्हणणं असेल, लढे कधीच व्यक्तिगत नसतात, संघटनेच्या सामूहिक संघर्षाचे ते प्रतीक असतात असं डॉक्टर दाभोलकर नेहमी म्हणायचे. हमीद, हे जे प्रतीक आहे हे प्रतीक डॉक्टरांना जरी संपवलं असलं तरी तुम्ही संपू दिलेलं नाही आहे. म्हणजे अनिसच्या खांद्याला खांदा लावून तुम्ही कुटुंबीय उभे राहिलात, पण हे सोपं नव्हतं हे सगळं करणं, कारण आघात जो आहे तो देखील कुटुंबीय झेलताना दिसतात. सोपं निश्चितच नव्हतं, पण मला वाटतं की आमच्या सगळ्यांचीच विचारांची नाळ आधीपासूनच त्या संघटनेशी बांधली गेलेली होती. कमी अधिक प्रमाणात आम्ही कृतिशील देखील होतो. डॉक्टर असताना कदाचित आम्हाला परिघावरनं आम्ही काम करत होतो, ते आज या बदललेल्या परिस्थितीमध्ये आत उभे राहून करतोय. आमच्या इतकंच मला वाटतं, ज्या वेळेला तुमच्या कुटुंबातली व्यक्ती जाते तेव्हा तुम्ही कृतिशील होणं स्वाभाविक आहे एका अर्थानं, पण ज्यांचं तुमचं रक्ताचं नातं नाही, ज्यांचं तुमचं कशाशी खऱ्या अर्थानं त्या अर्थानं बाहेरच्या कुठल्याही जाती धर्माच्या पद्धतीनं संघटना असतात तसं काही नसताना केवळ विचाराच्या बळावरती नंदुरबारपासून ते सिंधुदुर्गपर्यंत असंख्य माणसं तुमच्या पाठीशी उभी राहतात. मला वाटतं हे आम्हाला सगळ्यांना बळ देणार आहे खरं तर, उलटं असण्यापेक्षा. त्यामुळे ही माणसं विचाराच्या माध्यमातून एकत्र येतात, काही कृती करतात आणि धोका असून देखील ती कृती करत राहतात, कारण की ती समाजाच्या हिताची आहे, हे मला वाटतं जास्त आश्वासक आहे. दाभोलकर कुटुंबियांची गप्पा आपण मारणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा व्यक्तिगत पातळीवरचा लढा आपण ब्रेक नंतर जाणून घेणार आहोत. पहा फक्त IBN लोकमत. वर्षात डॉक्टरांशिवायचं आयुष्य हे काय होतं, त्या आठवणी काय होत्या?
मला असं वाटतं की या एक वर्षामध्ये कामाच्या पातळीवर आम्ही सततच डॉक्टरांच्या बरोबरच जगत होतो आणि वैयक्तिक पातळीवर ते नाही आहेत ही जाणीव जसा जसा काळ पुढे जाईल तशी तशी अधिक प्रखर होत जात होती. त्यामुळे ह्या द्वंद्वात्मा आम्ही सगळे जात होतो. कामाच्या पातळीवर सतत त्यांच्या बरोबर असणं, ते त्यांनी जे काम उभं केलेलं आहे ते काम त्याचा भाग असणं आणि दुसऱ्या बाजूला वैयक्तिक पातळीवर ते नाही आहेत ह्याची जाणीव असणं. अगदी साध्या गोष्टी असतात ज्याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना आपले आई वडील लागत असतात. आपण आजारी पडलो मोठे झाले तरी आपल्याला त्यांच्याकडनं चार शब्द हवे असतात, तू लवकर बरी होशील अशा प्रकारचे. तर या सगळ्या गोष्टी दोन्ही एका वेळेस घडत होते आणि या प्रक्रियेतनं जाताना हळूहळू मला वाटतं विचारातनंच आमचा तोल आम्हाला सापडत गेला की एका बाजूला वैयक्तिक दुःख आहे आणि त्याचा निचरा होणं आणि त्या संदर्भामध्ये असलेला प्रचंड राग आणि खंत याचा निचरा करणं स्वतःच्या भावनिक स्वास्थ्यासाठी आणि दुसऱ्या बाजूला त्या कामाचं मूल्य माहिती असल्यामुळे त्या कामाच्या बरोबरीने उभं राहणं, तर ही प्रक्रिया कुटुंबियांच्या बाबतीत वर्षभर चालू होती असं म्हणता येईल. आणि मे बी वैयक्तिक हिलिंगसाठी तर खूपच काळ जावा लागतो हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे जवळच्या नात्यामध्ये. आणि या विशिष्ट केसमध्ये जी प्रचंड फसवणूक झाल्याची आणि एक बिट्रेयलची भावना आहे, कडवट चव आहे मनात आणि ती चव जायला देखील खूप वेळ लागेल आणि आम्ही त्यासाठी प्रयत्न करत राहू वैयक्तिक पातळी. तुम्ही कडवटपणाचा उल्लेख केलात किंवा तोल आपला राखावा लागला हे सांगितलं. हमीद, आजही डॉक्टर दाभोलकर ज्यावेळी आमच्या स्टुडिओमध्ये यायचे, पत्रकारांसोबत बोलायचे, ज्या हिरीरीने ते कायम राजकीय नेत्यांना भेटून कायद्यासाठी पाठपुरावा करायचे, दाभोलकरांची ती चालती बोलती मूर्ती आम्ही पण विसरू शकत नाही किंवा ते व्यक्तिमत्व आमच्या डोळ्यासमोरून जात नाही. कुटुंबियांचं काय होत असेल या सगळ्या काळामध्ये? शारीरिक पातळीवरचं नातं जरी संपलं असलं तरी ते भावनिक पातळीवरचं हेच नातं आहे आणि ते आपण चालू ठेवायचं आहे. या आधारावरती मला वाटतं ही सगळी लोक काम करत आहेत. आणि पण मी असं विचारेन की दाभोलकर सरांचा मुलगा म्हणून हा प्रश्न विशेषतः विचारेन एका कार्यकर्त्यापेक्षा. हे अशा दोन गोष्टी वेगळ्या काढता येत नाहीत हे पण खरं आहे, पण असा कुठला क्षण आला का की जेव्हा कोसळायला झालं भावनिक पातळीवर आणि हे सगळं काय करावं लागतंय असा क्षण या एक वर्षात आला असेल? कोसळायचे क्षण तर मला वाटतं अनेक वेळेला येतात, परंतु आपण सावरायला पण शिकतो त्याच्यातनं. म्हणजे कोसळायचा क्षण आला नाही असं काही झालं नाही कुणाच्याच बाबतीत, आमच्या असंख्य वेळा ते आले असतील, परंतु आपण त्यातून सावरायचा प्रयत्न करत असतो सातत्याने. कारण की हे कोसळणं परवडणारं नाही हे पण आपल्याला माहिती असतं कुठेतरी खोलवर मनामध्ये. त्यामुळं कितीही भावना तीव्र झाल्या तरी त्याला आपण आपल्या विवेकाने रस्ता दाखवायला पाहिजे. हा प्रयत्न आम्ही करतोय, काही वेळेला यशस्वी होतो काही वेळेला नाही. हो, आणि तुम्हाला आता म्हणजे बाबा गेले पण आईचा आधार आहे. शैलाताई, ही जी पोकळी आहे डॉक्टरांच्या विचारांची, म्हणजे तुम्ही मागच्या मुलाखतीत जे सांगितलं होतं की ब्रेन टू ब्रेन कनेक्शन तुमचं त्यांच्याशी होतं आणि ती पोकळी कायम राहणार आहे, पण अशा काळामध्ये एकीकडे डॉक्टर हरवल्याचं दुःख, दुसरीकडे चळवळीला पाठिंबा द्यायचा अनिसाचं जे साताऱ्यातलं काम आहे जे तुम्ही चालू ठेवलेलं आहे आणि मुलांना आधार देणं, या तीन पातळ्यांवरचा लढा तुम्ही कसा सुरू ठेवला? ह्याच्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की विचारांनी ते माझ्या बरोबरच, आम्ही दोघंही बरोबरच आहे आणि आमची सगळी जी कमिटमेंट होती ती विचाराची होती आणि हा समाज जास्तीत जास्ती त्यांची सदसद विवेक बुद्धी वापरून कसा जगेल ह्याच्यासाठी मदत करायची होती. कारण पहिली 17 वर्ष जेव्हा डॉक्टर विचार करत होते कुठलं काम करायचं, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं होतं की बाकी सगळ्या बाबतीत जरी आपण काम केलं तरी त्याच्यामध्ये लोकांना रिसोर्सेस कमी असतील आणि आपल्याला पण कमी असतील, पण तू ज्ञान हे जर आपण हत्यार वापरलं तर ते जास्ती लोकांपर्यंत पोहोचू शकेल. आणि हा जो विचार आहे त्याच्यामुळे खूप साथी मिळाले हे जसं खरं आहे तसं मला त्याचं बळ पण मिळालं की म्हणजे मला आता माझी दोनच मुलं नाही आहेत, मला खूप मुलं आहेत आणि त्या खूप मुलांचं म्हणजे ते व्यवस्थित करतायत सगळं आणि फक्त त्यांच्यावर मी एक कौतुकाची थाप दिली पाहिजे हे माझं काम आहे. आणि ते काम इतकं मोठं आहे की ते काम करता करता माझा दिवस उजाडतो आणि संपतो, त्यामुळे मला असा विचार करता येत नाही.
परंतु जेव्हा मी एकटी असते तेव्हा माझ्या लक्षात येतं की माझा वैयक्तिक आधार जो आहे आणि माझी जन्मभराची जी सोबत आहे माणूस म्हणून आपल्याला जी लागते ती नाही आहे माझ्याबरोबर, आणि तेव्हा मला खूप वाईट वाटतं. परंतु मी असं समजते की ते कामाला जेव्हा बाहेर जायचे तेव्हा मी ते ॲक्सेप्ट केलं होतं. तसं आता ते गेले असले तरी ते सगळी जबाबदारी जेव्हा ते कुठेही जायचे तेव्हा ते मला सांगायचे की शैला एवढी माझी कामं करून ठेव. तसंच त्यांनी मला सांगितलेलं आहे आत्तासुद्धा की हे उरलेलं काम आता तू जितकं तुझ्याने होईल तेवढं कर आणि जितकी तुला आवड असेल तेवढी कर आणि तुला मजा वाटली तर कर, असं कायम ते म्हणायचे. मग आत्ता मी ठरवलं की ह्या कामाचंच म्हणजे हे कामच हे माझं आनंद आहे आणि हे कामच करताना मला जी माणसं भेटतील आणि जी तरुण पिढी भेटेल त्यांच्याशी गुंतणं हाच माझा सगळ्यात महत्त्वाचा आनंद आणि मजा आहे. हे सगळं अनिसाचं काम तरुणांच्या पाठीवर एक जबाबदारी दिलेली आहे आणि खूप अपेक्षा आहेत अनिसाच्या येणाऱ्या काळातून. एक वर्षात तुम्ही थांबला नाहीत आणि पुढे देखील थांबणार नाही आहेत. अनिसाकडून पुन्हा एकदा दाभोलकरांच्या हत्येच्या तपासाकडे येते. डॉक्टर, दाभोलकरांच्या हत्येचा तपास आता CBI गेलेला आहे, पण CBI हा तपास दिला असला तरी देखील आपण जसं मगाशी सतीश शेट्टी प्रकरणाबद्दल बोललो, जर यामध्ये देखील कुठेतरी फसवणुकीची भावना तुम्हाला वाटली किंवा भीती वाटत असेल तर त्यासाठी सावधानीचा इशारा म्हणून काय पाऊल उचलणार आहात? आम्ही ज्या वेळेला पहिली याचिका झाली होती कोर्टामध्ये CBI केस ट्रान्सफर करण्यासाठी तेव्हा पण आम्ही ही अपेक्षा व्यक्त केलेली की यंत्रणा कुठलीही तपास करणारी असावी पण तपास हा न्यायालयाच्या देखरेखीखाली व्हावा. आणि मला वाटतं ती आता नव्यानं आम्हाला परत करावी लागेल मागणी, कारण की ज्यावेळेला विरोधी पक्ष आणि राज्यकर्ते आणि त्याचबरोबर CBI सारख्या पोलीस यंत्रणा आणि राज्यातल्या पोलीस यंत्रणा या सगळ्याच प्रभावहीन होतात आणि कदाचित जाणीवपूर्वक ते काही लपवण्याचा प्रयत्न करतायत का काय असं वाटायला लागतं, त्यावेळेला न्यायालयांचा एक रस्ता आपल्याकडे उभा राहतो आणि चळवळींचा दुसरा रस्ता आपल्याकडे उभा राहतो. त्यामुळे या दोन्ही पातळ्यांवर आम्ही सातत्याने हा प्रयत्न करत राहू की अशा पद्धतीनं हा खुनाचा प्रयत्न, खून करण्याचा जी घटना आहे ती दाबली जाणार नाही आणि त्याचे मारेकरी समाजासमोर येतील. शैलाताई, नवरा गमावला, मुलं याच क्षेत्रात काम करत आहेत, म्हणजे इथे सत्तेचं कुठलं आमिष नाही आहे, सत्ता मिळणार नाही आहे किंवा काही मिळवण्यासाठी सुरू नाही आहे. समाज परिवर्तनाची, विवेकवादाची ही एक आपण म्हणूया क्रांतीची वाट तुमचे कुटुंबीय चालत आहेत. तुम्हाला असं कधी मनात वाटतं की आणि काही धोका मला नको आहे या काळामध्ये आणि नको हे सगळं असं कधी वाटत नाही मनामध्ये? मनामध्ये काय वाटतं हे माझ्या दृष्टीने महत्त्वाचंच नाही आहे. माझं आयुष्य मी कृतीसाठी दिलेले कधीतरी येतं, परंतु मी ते लगेच ओव्हरकम करू शकते कारण काही लढाया नुसतं लढणं हे जिंकणं असतं. तुम्ही जी वाट चालताय ही वाट सोपी नाहीये. IBN लोकमत या सगळ्या प्रवासामध्ये तुमच्या सोबत असेल. धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. आपण बघतोय डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांचे मारेकरी अजूनही सापडलेले नाहीयेत. एक वर्ष लोटलंय पण म्हणून कुठेही न थांबता उलट अधिक जोमाने, अधिक जबाबदारीने अनिसाची आणि डॉक्टर दाभोलकर यांच्या कुटुंबियांची वाटचाल वेगानं सुरू झालेली आहे. डॉक्टर दाभोलकर यांचे मारेकरी कुठे आहेत हा प्रश्न येणाऱ्या निवडणुकीच्या काळात देखील मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, गृहमंत्री RR पाटील, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विचारला जाईल. त्याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल, नसल्यास निरुत्तर झाल्याचे परिणाम त्यांना कदाचित मतपेटीतून भोगावे लागतील. असाच एक इशारा आज पुन्हा एकदा 20 ऑगस्ट 2014 निमित्ताने डॉक्टर दाभोलकर यांच्या फॉलोअर्सनी सरकारला दिलेला आहे. या कार्यक्रमात आज आपण इथेच थांबूया. पहा फक्त IBN लोकमत.